Review meeting maybe. It is a meeting of the extended executive committee. So चालू असं नाही मीटिंग आहे खूप वेटेड आर्ग्युमेंट मग पहिला म्हणजे बायला ते काही ग्रीव्हन्स असतं मीटिंग मग असतं 1.5-2 वर्षांनी आता फर्स्ट टाइम कन्व्हिन्स झालं कारण ते ग्रीव्हन्सेस असतात दीड ते 2च्या भीतर असतात मीटिंग घेऊन ना म्हणून ते मासे जातलेच नाही तुम्ही आता नाराज काय ना आय मेड माय पॉइंट अँड आय सम अदर मीटिंग किती होतं तुम्ही किती मुद्दे मांडताय? मगा तुमचे मुद्दे किती पण असतील? आता फाटल्या हिटेड आर्ग्युमेंट तशी असतात. आणि काय सांगू शकत ना त्यांची मीटिंग झाली त्याच सांगलं किती नाही, नाही, main तुमचे point मुद्दे discuss किती करायचे? असतील? तुम्ही मुद्दे किती मांडले? LVC, you're म्हणजे going? काय ना You're going? येस मॅडम Why? मॅडम आय टोल्ड द प्रेसिडेंट आय हॅव 7 o'clock I have to be there. Acha. Just 2 minutes, come. आम्ही येऊ नाही यायचं का?